नमस्कार, मराठी टेक स्मार्टमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आज तुम्हाला मोबाईलचा माईक कम्प्युटरला कसा कनेक्ट करायचा याबद्दल सांगणार आहे। जाणून घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा। जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। सबस्क्राइब करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राइबचं लाल बटन दिसत असेल तर ते दाबा। ते बटन दाबल्यानंतर तुम्हाला लगेच एक बेल आयकॉन दिसेल तर ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील। तर वेळ न घालवता आपण सुरू करूया। पहिल्यांदा तुम्हाला कम्प्युटरच्या ब्राउझरमध्ये जायचं आहे। ब्राउझरमध्ये गेल्यानंतर WO माईक सर्च करायचं आहे। WO माईक सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे एक सर्च रिझल्ट दाखवेल, तर त्या सर्च रिझल्टवरती क्लिक करा। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला WO माईक फ्री मायक्रोफोनचा वेब पेज दिसेल। इथे तुम्हाला एक इमेज दिसत असेल, त्याचा यूज करून तुमचा मोबाईल कम्प्युटरला कनेक्ट करू शकता। WO माईकचे इथे काही फीचर्स दिलेले आहेत, तर ते तुम्ही पाहू शकता। इथे तुम्ही पाहू शकता की WO माईक हा वायफाय, ब्लूटूथ आणि USB ने फोन टू कम्प्युटर कनेक्ट होऊ शकतो। त्याचा ऑडिओ फ्रेम रेट हा 48,000 आहे आणि सॅम्पलिंग रेट हा 16 बिट आहे। पहिल्यांदा तुम्हाला मोबाईलच्या गुगल प्ले स्टोअरमध्ये जावं लागेल आणि तिथून तुम्हाला WO माईक ॲप डाउनलोड करावं लागेल। हे ॲप कसं डाउनलोड करायचं मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे। पहिल्यांदा आपण विंडोजसाठी WO माईक क्लायंटचा सेटअप डाउनलोड करून घेऊया। त्यासाठी तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे। याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमची फाईल डाउनलोड होण्यास सुरुवात करेल। त्यानंतर तुम्हाला WO माईकचे ड्रायव्हर्स डाउनलोड करायचे आहेत। त्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे। इथे क्लिक केल्यानंतर तुमचे जे ड्रायव्हर्स आहेत डाउनलोड होण्यास सुरुवात करेल। डाउनलोड झाल्यानंतर तुम्हाला ते ड्रायव्हर्स इन्स्टॉल करून घ्यायचे आहेत। त्यानंतर तुम्हाला WO माईक क्लायंटची फाईल इन्स्टॉल करून घ्यायची आहे। ती फाईल इन्स्टॉल केल्यानंतर तुमच्या डेस्कटॉपवरती एक माईकचं आयकॉन दिसत असेल, तर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं ॲप हे ओपन होईल। इथे ऑप्शनमध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्ले ऑन स्पीकर दिसत असेल, तर तुम्ही येथे टिक मार्क केल्यानंतर तुम्ही जे मोबाईलवरती बोलत आहात ते तुमच्या कम्प्युटरवरती ऐकू शकता। आणि ऑडिओ कनेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुमचा फोन हा ऑटोमॅटिकली कम्प्युटरला कनेक्ट होईल। माईकचं कनेक्शन करण्यासाठी तुम्हाला कनेक्शन टॅबमध्ये जायचं आहे। तिथे तुम्हाला कनेक्ट दिसेल, तर त्याच्यावरती क्लिक करा। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे 3 इंटरफेस दाखवत आहे, ब्लूटूथ, USB आणि वायफाय। ब्लूटूथने कनेक्ट करण्यासाठी तुम्हाला ब्लूटूथच्या समोर एक बार दिसत असेल, तर त्याच्यावरती क्लिक करा। त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो फोन या कम्प्युटरशी पेअर झालेला आहे तो इथे दाखवेल आणि तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। तो सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ओके वरती क्लिक करायचा आहे। ओके वरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो फोन आहे तो कम्प्युटरला कनेक्ट होईल आणि तुमच्या मोबाईलचा मायक्रोफोन हा तुमच्या कम्प्युटरशी कनेक्ट होईल आणि तुम्ही जे मोबाईलवरती बोलत आहात ते तुमच्या कम्प्युटरवरती ऐकायला येईल। ब्लूटूथनं कनेक्ट करणे हे सिंपल मेथड आहे। वायफायने कनेक्ट करण्यासाठी तुमचा कम्प्युटर आणि मोबाईल एकाच वायफायला कनेक्ट असणं आवश्यक आहे, त्याशिवाय तुम्ही माईक कनेक्ट करू शकणार नाहीये। तर अशा प्रकारे तुम्ही माईक क्लायंट हा मोबाईलशी कनेक्ट करू शकता। आता मी तुम्हाला माईकचे ॲप मोबाईलवरती कसं डाउनलोड करायचं याबद्दल सांगणार आहे। त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे। प्ले स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला माईक सर्च करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला माईकचं ॲप दिसेल, तर ते तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे। इन्स्टॉल केल्यानंतर तुम्हाला ते ॲप ओपन करायचं आहे। ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसत असेल सेटिंगवरती जा। तुम्हाला कोणत्या प्रकारे मोबाईलचा मायक्रोफोन हा लॅपटॉपशी कनेक्ट करायचा आहे ते तुम्हाला निवडायचं आहे। त्यासाठी तुम्हाला इथे 3 ऑप्शन दाखवत आहे, ब्लूटूथ, USB, वायफाय। ब्लूटूथ सिलेक्ट करा, कारण आपण कम्प्युटरवरती ब्लूटूथ सिलेक्ट केलेलं होतं, तर इथे ब्लूटूथ सिलेक्ट करूया। इथे सेटिंग झाल्यानंतर तुम्हाला स्टार्ट वरती क्लिक करायचं आहे। स्टार्ट वरती क्लिक केल्यानंतर तुमचा माईकचा सर्व्हर ऑन होईल। हा सर्व्हर ऑन झाल्यानंतर तुम्हाला कम्प्युटरच्या WO ॲपमध्ये ऑप्शन दिसत असेल कनेक्शन वरती गेल्यानंतर कनेक्ट वरती क्लिक करा। कनेक्ट वरती क्लिक केल्यानंतर इथे आपण ब्लूटूथ सिलेक्ट केलेलं आहे, तसेच आपण मोबाईलमध्ये हे ब्लूटूथ सिलेक्ट केलेलं आहे। ओके वरती क्लिक करायचं आहे। ओके वरती क्लिक केल्यानंतर हे कनेक्शन झालेलं आहे। अशा प्रकारे तुम्ही मोबाईलचा माईक हा कम्प्युटरला कनेक्ट करू शकता। जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राइब करा। सबस्क्राइब करण्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या खाली एक सबस्क्राइबचं लाल बटन दिसत असेल, तर ते बटन दाबा। ते बटन दाबल्यानंतर तुम्हाला लगेच एक बेल आयकॉन दिसेल, तर ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील। धन्यवाद।